Good morning, students. Now here we also discuss about BCom part first semester first unit number first. That means the basics of accounting and computerized accounting. Now in this particular lecture we are also studied about the basic terms used into the accounting, and after that we are also discuss about the tally, that means the computerized accounting. First of all, we are also discuss about the introductions and accounting basic terms used into the accounting. Now first of all, introductions. You know very well, any persons, whether salarized as well as the businessmen as well as the self-employed, he has to pay income tax on the income incurred or earned by him or her. That means if incomes are also crosses a certain limit, then such income is taxable. The persons with that income has to pay tax to the government. The tax are also directly cut from the salary of the salarized persons. But when a person is engaged into the business, he has to maintain a record of all the business's transactions and pay tax accordingly on the basis of the financial statements is prepared with the help of his books of accounts. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की गव्हर्नमेंट असेल, भारत सरकार असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना या ठिकाणी प्रामुख्यानं जो काही टॅक्स असेल तो टॅक्स भरावा लागतो. ज्या एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या व्यवसायाचं इन्कम मिळकत ही विशिष्ट लिमिटच्या या ठिकाणी वर गेल्यानंतर, म्हणजे विशिष्ट लिमिट जर क्रॉस केलं इन्कमचं, तर त्याच्यावर या ठिकाणी टॅक्स भरावा लागतो. सॅलराइज्ड पर्सन असेल तर त्याच्या पगारामधून तो टॅक्स कट होतो, परंतु जो बिझनेसमन असेल त्या बिझनेसमनला हे ट्रान्झॅक्शन्स असतील, व्यवहार असतील, ते व्यवहाराची नोंद ठेवावी लागते आणि त्याच्यानुसार या ठिकाणी टॅक्स कॅल्क्युलेशन होत असतं. देन बेनिफिट्स ऑफ अकाउंटिंग वी आर ऑल्सो डिस्कस हियर. एव्हरी पर्सन एंगेज्ड इन एनी बिझनेस वर्क फॉर द प्रॉफिट. म्हणजे कोणताही व्यक्ती घ्या, तो ज्यावेळेस एखाद्या व्यवसाय करत असतो तर तो व्यवसायाचा मेन उद्देश हा नफा मिळवणं हा असतो. Therefore, the profit or loss is calculated from the transactions performed in a businesses. म्हणजे एखादा व्यवसाय असेल, एखादी कंपनी असेल, त्या कंपनीचा या ठिकाणी नफा किंवा तोटा हा या ठिकाणी फाइंड आउट करणं हे या ठिकाणी आवश्यक असतं. अँड इट इज इसेन्शियल टू नो वेदर ए बिझनेस इज इन लॉस ऑर प्रॉफिट फॉर ए सर्टन रिझन. त्यामध्ये बिझनेसचा प्रॉफिट किंवा लॉस असेल किंवा अकाउंटिंग असेल, त्या अकाउंटिंग का करायचं, तर त्याचे मेन कारणं आहेत. तर त्यामध्ये पहिलं रिझन आहे, व्हॉट इज द फायनान्शियल पोझिशन ऑफ आवर बिझनेस. म्हणजे तुमच्या व्यवसायाची आर्थिक स्थिती कशी आहे हे समजण्यासाठी अकाउंटिंग फायदेशीर आहे. अंडरस्टँडिंग द एक्झॅक्ट प्रॉफिट ऑर लॉस इन ए बिझनेस अँड पेएबल ए टॅक्स. म्हणजे त्या ठिकाणी त्या व्यवसायाचा एक्झॅक्ट प्रॉफिट किंवा लॉस असेल, तो लॉस किती आहे आणि त्याच्यावर टॅक्स किती भरावा लागेल, या कारणासाठी सुद्धा हे अकाउंटिंग महत्त्वाचं आहे. देन लायबिलिटीज, दॅट मीन्स हाऊ मच वी हॅव टू पे अदर पर्सन्स रिलेटेड टू आवर बिझनेस. तुमच्या व्यवसायाशी जे काही निगडीत व्यक्ती असतील, त्या व्यक्तींचं देणं किती आहे हे समजण्यासाठी सुद्धा अकाउंटिंग करावं लागतं. हाऊ मेनी पीपल्स रिलेटेड टू आवर बिझनेसेस ओज अस. म्हणजे किती असे व्यक्ती आहेत की ज्यांनी तुमच्याकडून उधारीवर माल घेतला असेल किंवा ज्याच्याकडून येणं असेल. देन व्हॉट आर द एक्सपेन्सेस अँड इन्कम ऑफ आवर बिझनेस. तुमच्या व्यवसायामध्ये खर्च कोणते आहेत, एक्सपेन्सेस कोणते आहेत, व्यवसायाची मिळकत काय, हे समजण्यासाठी सुद्धा अकाउंटिंग हे फायदेशीर आहे, महत्त्वाचं आहे. देन व्हॉट अँड हाऊ द इन्व्हेस्टमेंट इज डन फॉर द बिझनेसेस. व्यवसाय असेल, ते व्यवसायाची या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट असेल, ते इन्व्हेस्टमेंट नक्की कशा पद्धतीने केलेली आहे हे समजण्यासाठी सुद्धा अकाउंटिंग महत्त्वाचं आहे. देन पोझिशन ऑफ कॅश अँड बँक बॅलन्स ऑफ आवर बिझनेसेस. देन दिस इन्फॉर्मेशन इज कलेक्टेड वेन वी डू द अकाउंटिंग. म्हणजे ही इन्फॉर्मेशन आपल्याला एकत्रित जर हवी असेल तर या ठिकाणी अकाउंटिंग आर ऑल्सो द मोस्ट इम्पॉर्टंट. Then the next point we are also discuss here the various terms used into the accounting. Then first one is the accounting. A person engaged in a business has to maintain the record of business transactions in a book in a prescribed format. Then the definitions are also given here. Keeping every day-to-day business transactions are also recorded in a particular format, and it is also called as accounting. That means the accounting is nothing but a systematic recording of day-to-day businesses transactions related to that particular business. म्हणजे त्या व्यवसायाशी निगडीत असणारे जे काही ट्रान्झॅक्शन्स असतील, ते बिझनेसेस ट्रान्झॅक्शन्स हे नोंद करून ठेवणं, त्यालाच आपण अकाउंटिंग असं या ठिकाणी म्हणतो. देन बिझनेसेस ट्रान्झॅक्शन्स
मेनी ट्रान्झॅक्शन्स आर ऑल्सो कॅरीड आउट इन ए बिझनेसेस. म्हणजे व्यवसायामध्ये अनेक ट्रान्झॅक्शन या ठिकाणी होत असल्याचं, व्यवहार होत असल्याचं आपणास पाहावयास मिळतं. ऑल ट्रान्झॅक्शन दॅट अफेक्ट प्रॉफिट ऑर लॉस डायरेक्टली आर कॉल्ड ॲज द बिझनेसेस ट्रान्झॅक्शन्स. म्हणजे असे व्यवहार असतात की जे डायरेक्टली त्या व्यवसायाचा नफा किंवा तोट्यावर परिणाम करतात. अँड सच ट्रान्झॅक्शन्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज द बिझनेस ट्रान्झॅक्शन्स. फॉर एक्झाम्पल, गुड्स वर्थ ₹10,000 आर परचेस्ड टू सेल. म्हणजेच 10,000 रुपयेचा माल हा या ठिकाणी खरेदी केला विक्रीसाठी. म्हणजे इन दिस ट्रान्झॅक्शन 10,000 रुपीज वेअर पेड अँड गुड्स वेअर रिसिव्ड. म्हणजे ह्या व्यवहारामध्ये काय झालं तर 10,000 रुपये पेड केले, दिलेले आहेत, आणि 10,000 रुपयेचा माल असेल तो माल काय झाला, रिसिव्ह झाला. अँड दस 10,000 रुपीज वेअर रिड्युस्ड काय होणार आहेत आपल्या कॅश बॅलन्समधून, बिझनेसेसच्या कॅश बॅलन्समधून 10,000 रुपये काय होणार आहेत, reduce होणार आहे. अँड दिस कॉल्ड ॲज द बिझनेसेस ट्रान्झॅक्शन्स. बट certain transactions does not affect the profit or loss of the day of the transactions. Hence, this transaction is not recorded into the accounting. That means, for example, Vaibhav was appointed as a clerk on 1st April 2008. म्हणजे वैभवचं अपॉइंटमेंट असेल ते अपॉइंटमेंट या ठिकाणी ॲज ए क्लर्क म्हणून 1/4/2008 या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे वैभव केम इन टू द बिझनेसेस ऑन 1st April 2008, बट his entry did not affect the profit or loss of that day. When he will be paid salary after a month, the transaction will be recorded on the salary day and he is appointed on the 1st. Hence, it will not be recorded as a transaction. म्हणजे वैभवचं क्लर्क म्हणून अपॉइंटमेंट केली असेल, हे ट्रान्झॅक्शन आपलं अकाउंटिंगच्या बुक्समध्ये येणार नाही, कारण त्याचा इफेक्ट हा प्रॉफिट किंवा लॉसवर होत नाही, व्यवसायाच्या प्रभाव किंवा तोट्यावर होत नाही. परंतु 1 महिन्यानंतर वैभवला या ठिकाणी पगार द्यावा लागेल, आणि तो जो काय पगार असेल तो पगार हा या ठिकाणी व्यवसायाचा एक्सपेन्सेस झाला. म्हणजे निश्चितच त्याचा परिणाम हा व्यवसायाचा नफा किंवा तोट्यावर होणार आहे. म्हणजे सॅलरी पेड असेल तर ते बिझनेसेस ट्रान्झॅक्शन झालं, त्याचं आपल्याला या ठिकाणी रेकॉर्डिंग करावं लागेल. आता दुसरी टर्म आहे कॅपिटल. देन वी आर ऑल्सो डिस्कस हिअर द कॅपिटल मीन्स मनी ऑर गुड्स यूज्ड इन ए बिझनेस टू जनरेट द इन्कम इन सिम्पल वर्ड. म्हणजे कॅपिटल म्हणजे काय, तर कॅपिटल म्हणजे पैसा असेल, गुड्स असेल, ते वापरलं जातं व्यवसायामध्ये कशासाठी, टू जनरेट द इन्कम जनरेट होण्यासाठी. इन अदर वर्ड्स, इट इज द इनिशियल इन्व्हेस्टमेंट डन बाय द बिझनेसेस टू डू बिझनेस. म्हणजे व्यवसाय करण्यासाठी सुरुवातीला केलेली व्यवसायामध्ये गुंतवणूक, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॅपिटल. अँड द बिझनेसेस अँड द ओनर ऑफ द बिझनेसेस शुड बी कन्सिडर ॲज 2 सेपरेट एंटायटीज व्हाईल रेकॉर्डिंग दिस ट्रान्झॅक्शन्स. आणि मग व्यवहाराची नोंद करत असताना व्यवसायाचा ओनर असेल, द बिझनेस म्हणजे व्यवसाय आणि त्या व्यवसायाचा ओनर, ह्या 2 वेगवेगळ्या पार्टीज किंवा एंटायटीज कन्सिडर करून त्याचं व्यवहार असतील त्या व्यवहाराची नोंद ठेवावी लागते. म्हणजे इट मेक्स रेकॉर्डिंग इझी. बिझनेसमन कॅन गिव्ह कॅश, बिल्डिंग, फर्निचर एक्सेट्रा टू द बिझनेसेस ॲज कॅपिटल. म्हणजे बिझनेसमन असेल त्या बिझनेसमननं कॅश दिली असेल, बिल्डिंग दिली असेल, फर्निचर दिली असेल व्यवसायासाठी, तर त्याला आपण त्याला अकाउंटिंग टर्ममध्ये काय ट्रीट केलं जातं, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द कॅपिटल. फ्रॉम द बिझनेसेस पॉईंट ऑफ व्ह्यू, द बिझनेसेस टेक लोन्स फ्रॉम ए पर्सन who is the owner of that business. The businesses has to return them to the owner, that is to the businessman. In other word, it is a liability for that business. म्हणजे आता आपण लायबिलिटीचं पुढं पार्ट पाहणार आहोत, पण त्याचं एक एक्झाम्पल सांगितलं. म्हणजे बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं एखाद्या पर्सनकडून जर लोन घेतलं असेल तर ती झाली त्या व्यवसायाची लायबिलिटी. अँड म्हणजे देणं झालं, आणि द बिझनेसेस म्हणजे तो व्यवसाय असेल ते व्यवसायाने ते पैसे त्या ओनर, जो कोणी ज्याच्याकडून घेतलं असेल त्याला या ठिकाणी रिटर्न करणं आवश्यक आहे. ही झाली टर्म लायबिलिटीज. म्हणजे लायबिलिटीजची आपण टर्म पाहूयात. द ड्यूज ए बिझनेसेस ओज ऑदर, इट इज कॉल्ड ॲज द लायबिलिटीज. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ए गुड वर्थ ऑफ ₹10,000 आर परचेस्ड ऑन क्रेडिट. It means goods have comes to business but money is not paid. म्हणजे व्यवसायामध्ये माल तर आला परंतु पैसे दिलेले नाही. and this money has to be paid at some point of time in future,
अँड दिस इज ए लायबिलिटी फॉर दॅट पिरियड. म्हणजे ती त्या कालावधीसाठी काय झाली, लायबिलिटी झाली. म्हणजे फॉर एक्झाम्पल ए बिझनेसमन्स म्हणजे बिझनेसेस आर ऑल्सो टेकन ए लोन फ्रॉम एनी पर्सन. म्हणजे कोणत्याही व्यक्तीकडून, म्हणजे कोणत्याही व्यवसाय संस्थेकडून असेल, कोणत्याही व्यक्तीकडून असेल, व्यवसायासाठी जर ते कर्ज घेतलं असेल तर इट शुड बी ट्रीटेड ॲज अ लायबिलिटी. कारण कॅश आपल्याकडे आलेली आहे, बिझनेसमध्ये कॅश कम्स इन, परंतु या ठिकाणी इन फ्युचरमध्ये ती कॅश असेल, ती कॅश या ठिकाणी त्या पर्सनला, त्या बँकेला रिटर्न करावे लागेल अँड इट शुड बी ट्रीटेड ॲज द लायबिलिटी. देन गुड्स, थिंग्स सोल्ड इन ए बिझनेसेस आर ऑल्सो कॉल्ड ॲज द गुड्स. म्हणजे व्यवसायामध्ये जे आपण वस्तू विकू शकतो, इट इज शुड बी ट्रीटेड ॲज द गुड्स. इन अदर वर्ड, एनिथिंग परचेस्ड टू सेल इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द गुड्स इन सिम्पल वर्ड्स. ज्या ठिकाणी विक्रीसाठी जे काही खरेदी केलं असेल, इट शुड बी ट्रीटेड ॲज द गुड्स. द गुड्स इज ए कन्सेप्ट रिलेटेड टू द ट्रेडिंग ऑर मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी. गुड्स ही कन्सेप्ट ट्रेडिंग म्हणजे बाईंग अँड सेलिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी याच्याशी या ठिकाणी निगडीत आहे. सर्व्हिस इंडस्ट्री डझंट इन्क्लूड ए गुड्स. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये हे या ठिकाणी गुड्स इन्क्लूड असत नाही. फॉर एक्झाम्पल, फ्रूट इज द गुड्स ऑफ ए फ्रूट मर्चंट. जो फळाचा फळ विक्रेता असेल, त्या फळ विक्रेत्याचं जे काही फळ असेल हे झालं गुड्स. ट्रॉली दॅट ही युजेस टू सेल द फ्रूट इन इज हिज असेट. जो काय गाडा असेल तो गाडा हा काय झाला, त्याचा असेट झाला. म्हणजे अशा पद्धतीनं गुड्स आर ऑल्सो ट्रेडेबल कमॉडिटी, ट्रेडेबल थिंग्स. दॅट मीन्स दीज आर ऑल्सो रिलेटिंग टू द ट्रेडिंग पर्पज, रिलेटेड टू द मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी. यू हॅव बीन टेकन द एक्झाम्पल, तुमचं या ठिकाणी मोबाईलचं शॉप असेल तर त्या मोबाईलच्या शॉपमधले मोबाईल फोन्स असतील, इट इज ऑल्सो ट्रीटेड ॲज अवर गुड्स. फॉर एक्झाम्पल, एखादा फळ विक्रेता असेल, त्या फळ विक्रेत्याचं जे काही विक्रीसाठी ठेवलेली फळं असतील ते झालं त्याचं गुड्स. एखादं स्टेशनरीचं दुकान असेल, त्या स्टेशनरीच्या दुकानामध्ये असणारी स्टेशनरी, इट शुड बी ट्रीटेड ॲज देअर गुड्स. Then asset. Next terms we are also discuss here the assets. All valuable in a businesses are also called as the assets. For example, machinery, building and furniture. आता संपत्ती, असेटला त्या ठिकाणी मराठीमध्ये काय म्हणतात, संपत्ती. देन असेट्स आर ऑल्सो फर्दर क्लासिफाईड, ते आपण नंतर पाहणार आहोत. देन डिफरन्स बिटवीन गुड्स अँड असेट्स. मध्ये गुड्स आर परचेस्ड ऑर सोल्ड एव्हरी डे while assets are not. It is the basic difference in between the goods and assets. म्हणजे रोजच्या रोज गुड्स हे परचेस किंवा सेल केले जाऊ शकतात, परंतु असेट असेल ते असेट रोजच्या रोज किंवा परचेस किंवा सेल केली जाऊ शकत नाही. म्हणजे दे आर परचेस्ड ऑर सोल्ड ॲट ए सर्टन पिरियड. ए डेफिनेट कॉस्ट इज procured incurred when the goods are sold, while the valuable cost is procured when the assets are sold. There are two types of the asset. Tangible assets. टँजिबल म्हणजे दृश्य संपत्ती. दे इन्क्लूड्स कॅश, बिल्डिंग, मशिनरी. जे आपल्याला डोळ्यानं आपण पाहू शकतो त्याला आपण टँजिबल असेट म्हणतो. इनटँजिबल असेट ते इन्क्लूड द गुडविल अँड पेटेंट्स. गुडविल आणि पेटेंट्स हे इनटँजिबल असेट्स आहेत. फर्दर टँजिबल असेट म्हणजे दृश्य संपत्ती पुन्हा दोन कॅटेगरीजमध्ये डिवाइड केली जाते, फिक्स्ड असेट्स आणि करंट असेट्स. फिक्स्ड असेट्समध्ये काय काय येतं, इट इन्क्लूड द मशिनरी, बिल्डिंग, फर्निचर एक्सेट्रा. Then current assets include cash, bank, closing stock, debtors. All these are also including into the current assets. Then the ledger. The meaning of word ledger is individual. Ledger म्हणजे काय, त्याचा अर्थ या ठिकाणी इंडिव्हिज्युअल असा घेतला जातो. In a business, records about the individuals, organizations, etc. are also related to that business have to be maintained separately. That means the separate account of individuals or organization etc. it is also called as the ledger account. For example, salary account म्हणजे सॅलरीचं इंडिव्हिज्युअल अकाउंट झालं. रेंट अकाउंट, ते रेंटचं हे इंडिव्हिज्युअल म्हणजे इंडिव्हिज्युअल म्हणजे काय, सेपरेट. मग रेंट असेल तर रेंटमध्ये, रेंट अकाउंटमध्ये सर्व रेंट पेड केल्याचे आपल्याला एंट्री दिसतील. सॅलरी अकाउंट, त्या सॅलरी अकाउंटमध्ये सॅलरी पेड केल्याची एंट्री दिसतील. परचेस अकाउंट, त्या परचेसमध्ये सर्वच्या सर्व परचेसच्या एंट्री दिसतील. सेल्स अकाउंट असेल. मग या पद्धतीने हे इंडिव्हिज्युअल अकाउंट झालं. देन नेक्स्ट टर्म इज आर ऑल्सो क्रेडिटर्स. देन ऑफन द गुड्स आर परचेस्ड ऑन क्रेडिट. द पर्सन्स फ्रॉम whom the goods are purchased on credit are also called as the creditors of the businesses.
बिकॉज वी आर गोइंग टू पे देम लॅटर. क्रेडिटर्स म्हणजे कोण? ज्याला तुम्ही उधारीवर माल विकला असेल सच पर्सन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द क्रेडिटर्स ऑफ बिझनेसेस, कारण तुम्ही त्याला नंतर पैसे या ठिकाणी देणार असा. देन डेटर्स. In a business, many times the goods are also sold on credit. The person to whom goods are sold on credit are also called as the debtors because these persons owe us money. आता ज्याला तुम्ही उधारीवर माल विकला असेल तो पर्सन त्या व्यवसायाचा झाला डेटर्स, आणि तो जो काही डेटर्स असेल तो तुम्हाला पैसे देणं आहे, म्हणजे त्याच्याकडून आपल्याला पैसे येणं आहेत. Debtors and creditor. Then cash transactions. When the transactions of the businesses with other person is done in cash, it is also known as the cash transactions. For example, purchases of goods from Sanjay with cash rupees 5,000. In this transaction, rupees 5,000 cash has been handed over to Sanjay at the time of purchase of goods. Here, the cash goes out, and for that purpose it is also called as the cash transactions. Goods purchase केले, goods purchase from the Sanjay with cash, म्हणजेच या ठिकाणी माल खरेदी करत असताना 5,000 रुपये दिलेत, म्हणजेच या ठिकाणी हे झालं कॅश ट्रान्झॅक्शन. आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शन्स, when the transactions are also carried out on credit, it is also called as the cash, not a cash, credit transaction. They sold goods to Mandar on credit of rupees 7,000. म्हणजे in this particular transaction where the मंदार्सला गुड्स डिलिव्हर तर केलेले आहेत, दिलेले तर आहेत ऑन क्रेडिट, परंतु कॅश इथं मिळाली का? कॅश मिळालेली नाही. म्हणजे असे जे काही ट्रान्झॅक्शन्स असतील त्याला आपण काय म्हणतो? क्रेडिट ट्रान्झॅक्शन. पुढची टर्म आहे ड्रॉइंग्स. वेन द बिझनेसेस ओनर्स uses goods or cash from the businesses for himself, it is also called as the drawing. The amount of drawing are also deducted from the capital. म्हणजे जो बिझनेसचा ओनर असेल तो ओनर या ठिकाणी स्वतःच्या वापरासाठी गुड्स किंवा कॅश वापरत असेल, हिमसेल्फ युजेस फॉर द हिमसेल्फ, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द ड्रॉइंग. अँड अकाउंटिंग पर्पजनुसार ड्रॉइंग हे काय केलं जातं? कॅपिटलमधून लेस केलं जातं. देन डेबिट नोट. When the goods are purchased from a party and some goods are returned to that party, then a documents are also prepared. That means the prepared and such documents are also called as the debit note. म्हणजे ज्या ठिकाणी माल खरेदी केल्यानंतर काही डिफेक्टिव्ह गुड्स असतील ते डिफेक्टिव्ह गुड त्या पर्टिक्युलर पार्टीला रिटर्न केले जातात, आणि जे काय डॉक्युमेंट तयार केलं जातं सच डॉक्युमेंट्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज द डेबिट नोट. And such debit and credit note are also most important into the GST transactions. Then a credit note, when some goods from the goods are sold on credit or returned by the party, they carry a note along with them. It is also called as the credit note. Then debts, when the goods are sold on credit, the party owes the businesses money, and this money is called as the debts, or it is also म्हणजेच या ठिकाणी एखाद्या पार्टीला आपण उधारीवर माल विकला असेल आणि ते माल उधारीवर विकल्यानंतर त्याच्याकडून जे काय येणं असेल तर त्यालाच डेब्ट असं म्हटलं जातं, बॅड डेब्ट्स. द मनी विच विल नॉट बी रिकवर्ड फ्रॉम द गुड्स सोल्ड ऑन क्रेडिट, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द बॅड डेब्ट्स. उधारीवर जो काही माल विकला असेल त्या विकलेल्या मालापैकी ह्या ठिकाणी कॅश आपणाला येणं आहे, परंतु ती कॅश जर मिळाली नाही तर सच पर्टिक्युलर टर्म इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज द बॅड डेब्ट्स. देन लेजर अकाउंट. वी हॅव सीन द डेफिनेशन ऑफ द लेजर अकाउंट बिफोर. नाव वी आर गोइंग टू लर्न इन डिटेल. लेजर अकाउंट मीन्स an independent record of person, organizations or things outside the businesses, but they are also related to our example. Now let us take an example. Suppose we have started a computer institute. Now 2 months have been passed after establishment of our computer institutes, and let's recollect the things related to our businesses and prepare a list of them. समजा या ठिकाणी तुम्ही कम्प्युटरचं इन्स्टिट्यूट या ठिकाणी चालू करत असाल तर त्या कम्प्युटर चालू करत असताना, इन्स्टिट्यूट चालू करत असताना त्याच्याशी रिलेटेड जे काही थिंग्स असतील त्याची आपण इथे लिस्ट बनवूयात. कॅपिटल
जे कम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकत असताना आपल्याला कॅपिटल आवश्यक आहे, भांडवल आवश्यक आहे, कॅश म्हणजे काही रक्कम आवश्यक आहे. इन्स्टिट्यूट म्हटल्यानंतर फर्निचर करावं लागेल, त्यानंतर बिल्डिंग असेल. इन्स्टिट्यूट आहे म्हटल्यानंतर कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे म्हटल्यानंतर कम्प्युटर आवश्यक आहेत, त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करावी लागेल, स्टेशनरी लागेल. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये बँकेमध्ये एखादं अकाउंट काढावं लागेल. त्यानं BSNL किंवा टेलिफोन बिल असेल. मग एखादा कर्मचारी कामाला ठेवला असेल तर त्याची सॅलरी ऑफ अमित असेल, परचेस ऑफ बुक्स असतील. मग इन्स्टिट्यूट म्हणल्यानंतर काही बुक्स खरेदी करावं लागतील, परचेस ऑफ बुक्स असतील. मग ते अनमोल प्रकाशनकडून बुक्स खरेदी केले असतील, ते क्रेडिटर झाला. त्यानंतर सेल्स ऑफ बुक्स काही विकले असतील. समर्थ कम्प्युटरला काही उधारीवर माल विकला असेल, काही फीज मिळाल्या असतील, लाईट बिल असेल. MSCBचं या ठिकाणी MSCDCLचं लाईट बिल भरावं लागेल. जे वी हॅव टू मेंटेन द सेपरेट रेकॉर्ड ऑफ अबोव मेन्शन गुड्स अँड ऑर्गनायझेशन अँड एव्हरी सच रेकॉर्ड इज कॉल्ड ॲज द लेजर. म्हणजे हे जे काय पर्टिक्युलर आपण जे रेकॉर्ड ठेवतो सेपरेटली त्यालाच काय म्हणतात, लेजर अकाउंट. म्हणजे फॉर एक्झाम्पल कॅश अकाउंट कन्सिस्ट ऑफ रेकॉर्ड अबाउट इनफ्लो ऑफ कॅश अँड एक्सपेन्सेस. म्हणजे त्या ठिकाणी त्या पद्धतीने होईल. फॉर्मॅट मेंटेनिंग द लेजर अकाउंट कशा पद्धतीनं असतं त्याचा फॉर्मॅट दिलेला आहे. लेजर अकाउंट त्यामध्ये नेम येईल, मग इथं कॅश अकाउंट येईल, या ठिकाणी कम्प्युटर अकाउंट येईल, फर्निचर अकाउंट येईल. डेबिट साईड म्हणजे लेफ्ट हँड साईड आर ऑल्सो कॉल्ड ॲज द डेबिट साईड. त्यामध्ये डेट पर्टिक्युलर जेएफ मीन्स जनरल फोलिओज अमाऊंट. क्रेडिट साईड राईट हँड साईड कॉलम पहिला डेट, दुसरं पर्टिक्युलर जेएफ अँड अमाऊंट. म्हणजे each account has two sides. एक डेबिट साइड, it is also called as the left hand side of an account, and credit side, it is an right hand side of an account. Then date of transactions is written in this column. Date column मध्ये जे व्यवहार झाला असेल त्या तारखेला ती तारीख आपल्याला इथं मांडावी लागेल. पर्टिक्युलर in this particular column the name of the account affected by the transaction is written. त्या ट्रान्झॅक्शनमध्ये इन्व्हॉल्व असणारा अकाउंट असेल त्या अकाउंट या ठिकाणी आपल्याला लिहावं लागेल. अमाऊंट, द अमाऊंट ऑफ दॅट ट्रान्झॅक्शन इज मेन्शन्ड इन दिस कॉलम. अमाऊंट कॉलममध्ये अमाऊंट. द टाइप्स ऑफ अकाउंट्स अँड देअर रूल्स. द टाइप्स ऑफ अकाउंट अँड देअर रूल्स आपण इथं पाहणार आहोत. वी हॅव फर्निचर अकाउंट इन आवर इलस्ट्रेशन्स. मग इथं आपण एक एक्झाम्पल घेतोय फर्निचर अकाउंट. फर्निचर अकाउंट कन्सिस्ट ऑफ रेकॉर्ड अबाउट देअर चेअर, टेबल्स, टूल्स एक्सेट्रा परचेस्ड फॉर द बिझनेस. म्हणजे व्यवसायासाठी फर्निचर, टेबल्स, टूल्स हे खरेदी केल्याचं आपल्याला ट्रान्झॅक्शन दिसते. कम्प्युटर लेजर कन्सिस्ट ऑफ रेकॉर्ड अबाउट मॉनिटर, कीबोर्ड, माऊस, CPU एक्सेट्रा. कम्प्युटर लेजर अकाउंट असेल तर त्याच्यामध्ये मॉनिटर, कीबोर्ड, माऊस. त्यानंतर हियर ए ग्रुप ऑफ आयटम्स इज फॉर्मड इन्स्टेड ऑफ मेंटेनिंग द सेपरेट रेकॉर्ड ऑफ एव्हरी आयटम्स. फर्निचर ग्रुप इज युज्ड फॉर, मग फर्निचरमध्ये चेअर असेल, टेबल असेल एक्सेट्रा. कम्प्युटर लेजर अकाउंटमध्ये इज क्रिएटेड फॉर माऊस असेल, मॉनिटर असेल एक्सेट्रा. फर्निचर अकाउंट कम्स अंडर द मेन टाईप अँड द कम्प्युटर अकाउंट इज द अदर. एव्हरी लेजर अकाउंट कम्स अंडर ए बिझनेस टाईप्स अँड देअर आर 3 सच टाईप्स ऑफ अकाउंट्स. म्हणजे वेगवेगळ्या या ठिकाणी 3 वेगवेगळ्या अकाउंटच्या या ठिकाणी टाईप्स आहेत. आता त्याच्यामध्ये मॉडर्न अकाउंटिंग किंवा ट्रॅडिशनल अकाउंटिंग ते आहे, पण आपण आता मेन 3 टाईप्स ऑफ अकाउंटच पाहणार आहोत. पर्सनल अकाउंट म्हणजे पहिला अकाउंटचा जो प्रकार आहे तो पर्सनल अकाउंट. म्हणजे इट इन्क्लूड्स ऑल द इंडिव्हिज्युअल्स अँड ऑर्गनायझेशन्स आउटसाइड द बिझनेसेस दॅट वी हॅव डेल्ट विथ फॉर आवर बिझनेसेस. हियर दे आर बँक ऑफ महाराष्ट्र, MSCB, अमित's अकाउंट, अनमोल प्रकाशन अकाउंट अँड समर्थ कम्प्युटर अकाउंट. दीज आर ऑल्सो द नेम. जे हे सर्व काय नाव आहेत, म्हणजे ते नाव असतील तर इट शुड बी ट्रीटेड ॲज द पर्सनल अकाउंट इन सिम्पल वर्ड. देन रूल्स फॉर पर्सनल अकाउंट म्हणजे पर्सनल अकाउंटच्या ट्रान्झॅक्शनचं रेकॉर्डिंग करत असताना त्याच्या या ठिकाणी रूल आहे. डेबिट कशाला द्यायचं, डेबिट द रिसिव्हर ऑर डेटर, क्रेडिट द गिवर ऑर क्रेडिटर. जे एक्सप्लेनेशनसाठी द इंडिव्हिज्युअल्स ऑर ऑर्गनायझेशन टू whom समथिंग इज डिलिवर्ड बाय द बिझनेसेस आर गिवन ए डेबिट and the individuals or organization from the something is delivered to the business are given as credit. The debit the receiver, जो घेणारा असेल
त्याला रिसिव्हर म्हणतो आपण, घेणारा. गिवर म्हणजे देणारा. जो घेणारा असेल त्याला डेबिट, जो देणारा असेल त्याला क्रेडिट. फिनिश. देन रिअल अकाउंट म्हणजे दिस टाईप ऑफ अकाउंट इट इन्क्लूड्स, म्हणजे ज्या सर्व असेट्स असतील त्या असेट्स रिलेटेड अकाउंट इट शुड बी ट्रीटेड ॲज द रिअल अकाउंट. फॉर एक्झाम्पल कॅश, गुड्स, असेट्स. इथं कॅश, फर्निचर, बिल्डिंग, कम्प्युटर, बुक्स, सेल ऑफ बुक्स, परचेस ऑफ बुक्स, ऑल दीज आर ऑल्सो ट्रीटेड ॲज आवर रिअल अकाउंट. अँड रिअल अकाउंटचा नियम काय सांगतो? डेबिट वॉट कम्स इन, क्रेडिट वॉट गोज आउट. जे आलं असेल त्याला डेबिट द्या, जे गेलं असेल त्याला क्रेडिट द्या. The nominal account, this type of account includes relating to the income and expenses accounts for a businesses. म्हणजे व्यवसायाचे जे काही खर्च असतील, एक्सपेन्सेस असतील, याच्याशी निगडीत जे काही अकाउंट असेल इट शुड बी ट्रीटेड ॲज द नॉमिनल अकाउंट. आणि नॉमिनल अकाउंट म्हणजे या आपण जे काही टर्म्सवर पाहिल्या होत्या त्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट अकाउंट हे नॉमिनल टाईप ऑफ अकाउंट आहे. स्टेशनरी अकाउंट, सॅलरी अकाउंट हे नॉमिनल टाईप ऑफ अकाउंट आहे. मग नॉमिनल टाईप ऑफ अकाउंटचा रूल काय? डेबिट ऑल द एक्सपेन्सेस ऑर लॉसेस. ज्याचं डेबिट साईडला सर्व एक्सपेन्सेस आणि लॉसेस घ्या, आणि क्रेडिट साईडला म्हणजे क्रेडिट ऑल द इन्कम्स ऑर गेन, जे क्रेडिटला ऑल द इन्कम्स अँड गेन्स. म्हणजे या पद्धतीनं हे या ठिकाणी टाईप्स ऑफ रूल्स आपण बघितले. जर्नल बुक. आता जर्नल बुक मी काय जास्त या ठिकाणी सांगत बसत नाही. द फर्स्ट बुक विथ बिझनेसेस ट्रान्झॅक्शन्स आर ऑल्सो रेकॉर्डेड. डे टू डे ट्रान्झॅक्शन्स आर ऑल्सो रेकॉर्डेड. इट इज ऑल्सो journal book. Then the format for journal book: date, particular, sell, debit amount, credit amount, and rules for making a journal entry. त्यामध्ये every business transaction is recorded into the journal book, but certain rules are also followed. Write the names of the ledger account that will be affected onto the account involved into the transactions. Decide the ledger type, personal, real or nominal. Decide the debit and credit type of account involved into the accounting rules or ledgers, and use the following informations are also involved into the accounts. मग त्यामध्ये there are two types of the cash transaction. म्हणजे cash payment when the cash is going out the businesses, and these transactions type of cash payment. Now ask the following questions to the transactions, and answer will be the names of the ledger accounts involved into the transactions. Question काय असेल? What has gone out from the business, why, to whom. व्यवसायामधून काय गेलं? कॅश गेली. आणि कशासाठी गेली, कोणत्या कारणासाठी गेली ते. The cash receipts, when the cash comes into the businesses, that type of are also called as the cash receipts. Then what has comes into the business and who has given it and why it is also given it. मग त्याच्यावरून तुम्हाला या ठिकाणी समजेल. म्हणजे कॅश आली असेल तर डेबिट, कॅश गेली असेल तर क्रेडिट. या पद्धतीनं आहे. सर्व एक्सपेन्सेस असतील तर एक्सपेन्सेस डेबिट, इन्कम असतील क्रेडिट, लॉसेस असतील तर लॉसेस या ठिकाणी डेबिट, आणि प्रॉफिट असेल, गेन असेल तर तो काय येईल? क्रेडिट येईल. म्हणजे असेट कम्स इन असतील तर डेबिट येईल, असेट गोज आउट असतील तर क्रेडिट येईल. डेबिट द रिसिव्हर, जो रिसिव्हर असेल त्याला डेबिट येईल, जो गिव्हर असेल त्याला क्रेडिट. हे पर्सनल अकाउंटचा नियम. म्हणजे अशा पद्धतीनं आपण बेसिक टर्म्स ऑफ अकाउंटिंग हे या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आता नेक्स्ट लेक्चरला जो काही सेकंड पार्ट आहे, इम्पॉर्टंट पार्ट आहे, कम्प्युटराइज्ड अकाउंटिंग. आता MCQच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं या ठिकाणी झूम मीटिंग या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. आता हे बेसिक टर्म्स आपल्या या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. थँक्यू व्हेरी मच.